दहिबाव नारिंगरे ब्रिजच्या कामामुळे करण्यात आलेला पर्यायी रस्ता वाहून गेलाय। त्यामुळे नागरिकांना 10 किलोमीटरचा वळसा घालून प्रवास करावा लागणार आहे। याची पाहणी ठाकरे शिवसेनेने केली। यावेळी ठाकरे शिवसेनेचे युवा सेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक, देवगड तालुका प्रमुख रवींद्र जोगल, विभाग प्रमुख संतोष दळवी, मनोज भावे, लोकेश माणगावकर, राजाराम घाडी, नवनाथ परब, परेश रुंबडे, भगवान घाडी उपस्थित होते। आज खरं म्हणजे या ठिकाणी मिलबाव दहिबाव या ठिकाणी बजेटच्या पुलाचं काम दहिबाव नारिंगरे ह्या पुलाच्या काम हे अर्धवट स्थितीत दिसतं आहे। आणि ह्या अर्धवट स्थितीत दिसत असताना खरं म्हणजे ह्याचं नियोजन गेली 6 महिने झालं पाहिजे होतं की कारण मेन संपर्काचा रस्ता जर बघितला तुम्ही तर दहिबाव असेल, आचरा मार्ग असेल, म्हणजे मालवणला जाणारा रस्ता असेल किंवा पलीकडे जाणाऱ्या गावातला रस्ता असेल, हा महत्त्वाचा रस्ता या ठिकाणी या नारिंगऱ्यातून जातो आणि हे महत्त्वाचं पूल या ठिकाणी सुरू होतं। तरी पण प्रशासनाच्या ढिसाळ नियोजनामुळे हे पूल अशाच पद्धतीने अर्धवट राहिलेला आहे। खरं म्हणजे पालकमंत्र्यांनी याच्याबद्दल आपत्ती व्यवस्थापनाची असेल, प्रशासनाची PWDची असेल, कुठच्या गावात संपर्क चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे आणि कुठच्या गावातली पुलं चालू आहेत असा एक आढावा बैठक घेणं याच्या आधी गरजेची होती। पण ती आढावा बैठक न घेतल्यामुळे अशा प्रशासनाच्या ढिसाळ कामामुळे हे पूल अर्धवट राहिलेलं आहे। ठेकेदाराच्या बेजबाबदारपणामुळे आणि प्रशासनाच्या ढिसाळ नियोजनामुळे हे पूल अर्धवट स्थितीत राहिलेलं आहे आणि त्यामुळे लोकांचा याच्यामध्ये खूप नुकसान होणार आहे। लोकांना जवळजवळ 10 ते 15 किलोमीटरचा फेरा घालून पलीकडच्या गावात जावं लागतं आहे आता। आणि हे जवळजवळ पुढच्या 6 महिने हे असंच राहणार आहे। कारण पाऊस तुम्ही बघताय, खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे आणि हे जे पाणी वाहतं आहे हे जवळजवळ 6 महिने आता काही पाणी थांबायचं नाव घेणार नाही। त्यामुळे इथल्या पलीकडच्या गावातील संपर्क आता जवळजवळ ह्या गावातल्या लोकांचा तुटलेला आहे। पलीकडे लोकांची शेती पण आहे आणि त्यामुळे शेतीला जाण्याचा पण संपर्क वळसा घालून त्यांना जवळजवळ 10 ते 15 किलोमीटर वळसा घालून या लोकांना पलीकडची आपली शेती करण्यासाठी सुद्धा जावं लागणार आहे। की ज्या पद्धतीने पालकमंत्र्यांच्या गावाकडे जायचा रस्ता म्हणजे राणे कुटुंबियांच्या गावाकडे जायचा रस्ता जसा बंद झाला वरवड्याचा, तसाच हा रस्तासुद्धा बंद झाला आहे। म्हणजे ह्या मतदारसंघातील जवळजवळ 2 रस्ते जे ढिसाळ नियोजनामुळे, पालकमंत्र्यांच्या ढिसाळ नियोजनामुळे, अधिकाऱ्यांच्या या बेजबाबदारपणामुळे हे 2 रस्ते बंद झाले आहेत आणि लोकांचा संपर्क तुटलेला आहे। लोकांची शेती त्या बाजूला आहे, लोकांचा शेतीसाठी असलेला संपर्क तुटलेला आहे। कारण आता पावसाळा आलेला आहे, भातशेती करण्याची वेळ आहे आणि त्यांना जवळजवळ 10 किलोमीटरचा फेरा घालून त्या पलीकडे जावं लागणार आहे। त्यामुळे भातशेतीसाठी सुद्धा लोकांना एवढा मोठा फेरा घालण्याची गरज आहे। पलीकडे जाणारा आचरा मार्ग असेल, पलीकडची गावं असतील, याची पूर्णपणे हा संपर्क तुटलेला आहे। त्यामुळे पालकमंत्र्यांनी ही जबाबदारी घेतली पाहिजे आणि हा पूल कसा लवकरात लवकर पूर्ण होतो त्याकडे घेतलं पाहिजे। खरं म्हणजे ह्या आपत्ती व्यवस्थापनाचा असेल, PWDच्या कामांचा असेल, बोजबारा उडालेला तुम्हाला दिसत आहे। हे एकदम बेजबाबदारपणाचं, म्हणजे गेली 2.5 वर्ष त्यांची सत्ता होती, त्याच्यानंतर आता ते पालकमंत्री म्हणून इथे आहेत, गेली 10 वर्ष ते इथले आमदार आहेत। त्यामुळे हे नियोजन त्यांना आधी कळलं पाहिजे होतं की ह्या नियोजनामुळे ह्या लोकांचा संपर्क तुटू शकतो। त्यामुळे लवकरात लवकर हा पूल होणं गरजेचं होतं। पण ह्या पुलाची वर्क ऑर्डरसुद्धा नोव्हेंबर म्हणजे ह्या इलेक्शनच्या आधी झालेली आहे, तरी पण हा पूल पूर्ण होत नाही। तो का होत नाही? फक्त प्रशासकीय अधिकारी हे भ्रष्टाचार करण्यापुरते सीमित राहिले आहेत का? हा खरा म्हणजे प्रश्न निर्माण होतो। त्यामुळे ह्या प्रकारची जर असंच काम पुढे ह्या जिल्ह्यामध्ये चालू राहिलं तर हे ढिसाळ नियोजन पूर्णपणे पालकमंत्र्यांचं राहतं आहे आणि ह्या ढिसाळ नियोजनामुळे हा जिल्हा कसा विकासाच्या दृष्टीने चालेल हा खरा म्हणजे प्रश्न या ठिकाणी लोकांमध्ये उपस्थित होतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।